हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आजपासून मी स्वामींचे 11 गुरुवारचं व्रत चालू करते. तर व्रताची सुरुवात करण्यासाठी मी सर्वप्रथम स्वामींच्या मंदिरात आलेले. सेक्टर 6 कोपरखेरणे इथे मंदिर आहे. छोटंसंच आहे पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि इथं आजूबाजूला सगळ्या आज्या भजनं वगैरे गात आहेत आणि लोक पण खूप येतात आहेत दर्शनासाठी. सकाळपासून अशी रांग चालूच आहे की इथं आजूबाजूची जी लोकं आहेत, जे ऑफिसला जाणारी आहेत, तीसुद्धा येऊन दर्शन घेऊन जातात आहेत. तर बघा मी दर्शन घेऊन आले स्वामींच्या मठातून आणि आता आपली पूजा मांडणी करायची आहे. तर इथं जागेचा खूप प्रॉब्लेम आहे. तर जिथं मला असं वाटलं की इथं मंदिराच्या खाली जागा आहे की तिथं आपल्याला जास्त डिस्टर्ब नाही होणार कुठल्या गोष्टीचं, आपण काय पूजा वगैरे करताना. आणि एका साईडला आहे म्हणून मी इथं मांडणी करत आहे. तर मी एक छोटासा पाट ठेवलेला आहे, म्हणजे टिपॉय टाईप आहे, आणि त्याच्यावर असा छोटा पाट ठेवून आता मी त्याच्यावरती पूजा मांडणार आहे. तर सगळ्यात अगोदर स्वस्तिक काढून घ्यायचं. कुठलीही मांडणी करायच्या अगोदर आपल्याला रांगोळीचं स्वस्तिक आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं. तर इथं छोटा पाट ठेवलेला आहे, त्याच्यावर मी स्वामींचं आसन ठेवलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची कोणतीही सेवा आपण सुरू करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला गणपतीला आवाहन करायचं आहे की जी पण आपण सेवा करणार आहे, जी पण पूजा करणार आहे, ती निर्विघ्नपणे पार पडू दे, ही प्रार्थना करायची. तर मी सगळ्यात अगोदर अभिषेक केला पंचामृताचा आणि त्यानंतर आपल्याला गणपतीचं ओम गण गणपतीये नमः हे मंत्र बोलून गणपतीला अभिषेक करायचा पाण्याचा, पंचामृताचा, आणि त्यांची स्थापना करायची. त्याच्या अगोदर मी दिवे लावून घेतलेले आहेत, पण इथं जागा नाही म्हणून दिवे लावून त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून थोडे साईडला ठेवलेले आहेत. ते शूट झालेलं नाही माझ्याकडून. तर मी गणपतीला हळदी कुंकू वाहते आणि गणपतीला हार घालते. जो गणपतीचा नेहमीचा हार आहे तो हार घालून घेते. आणि दुर्वा वगैरे आहेत माझ्याकडं, ज्यांच्याकडे असतील त्यांनी वाहू शकता अशा पद्धतीने जर पूजा तुम्ही करत असाल तर. आणि फूल वाहते, कारण की माझ्याकडे आता जास्वंदीचं फूल नाही, जे आहे तेच वाहते. त्यानंतर आपल्याला स्वामींनासुद्धा अभिषेक करायचा पंचामृताचा, कारण की आपण हे अनुष्ठान करतो आहे आणि ही सेवा करायला सुरुवात करतो आहे. तर प्रत्येक गुरुवारी केलं पंचामृताने अभिषेक तरीसुद्धा चालू शकतो, नाही तर नुसतं तुम्ही पाण्यानंसुद्धा अभिषेक करू शकता. पण पहिली सुरुवात आहे, मला असं वाटतं की आपण पंचामृताने स्वामींचा अभिषेक नक्की करावा. आणि पंचामृताचा बघा अभिषेक झाल्यानंतर मी पुन्हा पाण्याचा अभिषेक केला. स्वामींचा मंत्रजप करायचा, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर स्वामींच्या आवडीचं हिना अत्तर मी लावून घेते, असं फुलाच्या साह्याने किंवा तुम्ही कापसाच्या साह्याने सुद्धा लावू शकता. त्यानंतर हे बघा वस्त्र मी अशी घरीच बनवलेत, स्वामींचे असे वस्त्र. आणि वस्त्र घातल्यानंतर स्वामींना आसनावरती स्थापना केली त्यांची. आणि त्याच्यानंतर मी हे ओला अष्टगंध आणि ओला भस्म आहे, हा ओला भस्म मी लावून घेतला आणि त्याच्यावरती मी अष्टगंध लावते बघा अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर नुसतं अष्टगंध असेल तरीसुद्धा चालू शकतं, किंवा भस्म असेल तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर ही माळ आहे स्वामींची, ही माळ घालून, माझ्याकडे मुकुट आहे तर तो मुकुट मी घालून घेते. त्यानंतर स्वामींच्या ह्या पादुका मी आणल्या होत्या एक केंद्रातून, त्यांनासुद्धा अभिषेक करून त्यांचीसुद्धा इथं आता पूजा मी करते स्वामींच्या मूर्तीसमोर अशा पद्धतीत. कारण की आहे माझ्याकडे म्हणून मी करते. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. असं काही हे म्हणजे नाही की तुमच्याकडे ह्या गोष्टी हव्याच आहेत. तर सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे स्वामींना पिवळी फुलं आवडतात आणि त्यातले त्यात स्वामींना हे पिवळा चाफा खूप आवडतो. तर मी सकाळी सांगितलं होतं माझ्या मिस्टरांना की जिथे पिवळा चाफा भेटेल तिथून तुम्ही घेऊनच या. तर त्यांनी आणले होते. तर ती चाफ्याची फुलं चला आज नशिबात होती तर ती भेटली, तीसुद्धा हे केले. त्यानंतर मी माळजप आपल्याला करायचे, तर त्या माळजपाची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. स्वामींचा बघा छोटा तांबे आहे, तो सुद्धा मी भरून ठेवलेला आहे. त्या तांब्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला घंटा आहे त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. अशा पद्धतीत हळदी कुंकू लावून फुलं अक्षदा वगैरे व्हायचे. तर ही बघा मी दिवे एक तुपाचा लावलेला आहे आणि एक तेलाचा आहे. तर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेले मगाशी जसं मी म्हटलं त्याप्रमाणे.
आणि फुलं वगैरे मी वाहते आणि नंतर मग अगरबत्ती लावून प्रार्थना करते मनोमनी की जी पण मी सेवा करणार आहे ती निर्विघ्नपणे पार पडो आणि ज्या पण माझ्या मनातल्या इच्छा आहेत त्या सगळ्या स्वामी महाराज तुम्ही पूर्ण करून घ्या, माझ्याकडून अजून सेवा घडू द्या तुमची अशी प्रार्थना करते। आणि त्याच्यानंतर मग मी खडीसाखरेचा नैवेद्य लावला। तर कोणतेही नैवेद्य आपण जेव्हा दाखवतो ना देवांना त्याच्यामध्ये असं तुळशीपत्र ठेवायचं, म्हणजे तुळशीचं एक पान तरी ठेवायचं, म्हणजे तो नैवेद्य लागला जातो देवांना, म्हणजे मान्य होतो। त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ आहे। हा ग्रंथ इतका प्रभावशाली आहे ना, तर तुमचं खरं सांगते हा ग्रंथ तुमच्याकडे असायलाच हवा, त्याची पूजा करते। त्यानंतर मला आचमन करायचं आहे बघा। शिवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः। तर बघा माझं आचमन करून झालेलं आहे। त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे की आपण ही सेवा कशासाठी करतो। तर असं अक्षदा, फूल आणि हळदी कुंकू घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं। तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही ना तुमचं नाव सांगायचं, तुम्ही कुठं राहता ते सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं। जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप असं म्हणू शकता। आणि ही सेवा तुम्ही कशासाठी करताय म्हणजे तुमचा संकल्प काय आहे तो तुम्ही मनोमनी स्वामींना प्रार्थना करायची आणि तो संकल्प बोलायचा। जे पण तुमचं काय असेल मनात इच्छा, कोणाची घरासाठी, कोणाची मुलांसाठी किंवा अजून काय असतील त्या, असं सगळं जे काय असेल ते स्वामींना मनापासून सांगायची। आणि हे जो संकल्प आहे तो तुम्ही अशा पद्धतीत करायचं आहे, तुम्ही बघू शकता। आणि असं म्हणजे तामणामध्ये असं ते सोडायचं सगळं पाणी। आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडाला तुम्ही वाहू शकता। तर बघा अशा पद्धतीत आपली सगळी पूजा मांडणी झालेली आहे। त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ सारामृताचं एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय वाचायचे, त्याचबरोबर 11 माळी स्वामी समर्थांचं माळजप करायचे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे। कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय। श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। आता माळजप झाल्यानंतर आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे। तर असा एक तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये असा अंगठा बुडवायचा उजव्या हाताचा आणि असा हात झाकून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र ही सेवा करायची आहे। असं का करायचं तर हे पाणी ना तुम्हाला एक म्हणतात पवित्र होऊन जातं, कारण की तुम्ही जे स्वामींचा तारक मंत्र म्हणतात, तारक मंत्राचा म्हणजे अर्थच असा आहे की तारून नेणारा हा मंत्र आहे। तर हा बघा तुम्ही तुमच्या घरात कोणताही मंत्र म्हणताना तोंडातले तोंडात गुणगुणायचं नाही, अगदी तुम्हाला ऐकायला येईल इतक्या आवाजात तुम्ही ना हा तारक मंत्र म्हणायचा आणि हे पाणी तुम्ही सगळी घरातले पिऊ शकता। तर बघा तारक मंत्राची माझी 11 वेळा सेवा झालेली आहे। तर हे पाणी आम्ही आता ग्रहण करणार तिघं पण। त्यानंतर स्वामी समर्थ सारामृताची आता सुरुवात करायची, म्हणजे ग्रंथ वाचायला 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीमध्ये वाचून घ्यायचे आहेत। त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही बाजूला पाणी घेऊन बसू शकता, म्हणजे तुम्हाला ताण वगैरे लागते म्हणून। आणि हे 1 ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत। त्यानंतर तुम्हाला वाचून झाल्यानंतर आरती बघा माझी अशी झाली आरती। तर मी आता इथं कोणती आरती घेतली तर गणपतीची आरती घेतली, त्यानंतर दत्तात्रेयांची आरती घेतली आणि स्वामींची आरती, त्याचबरोबर स्वामी प्रार्थना जी सद्गुरुनाथा आहे ती प्रार्थना, ती एक प्रार्थना झाली। आणि बस एवढंच, कारण की आज माझी तब्येत पण खूप म्हणजे ठीकठाक नाही आहे, 3-4 दिवसापासून ताप आहे अंगामध्ये। तर अशी माझी छोटीशी बघा सेवा झालेली आहे। तर अशा पद्धतीत सगळी पूजा आरती वगैरे माझी झाली। जर कुणाला स्वामींचे अशा 11 गुरुवाराचं व्रत करायचं असेल तर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही नक्की करू शकता। मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं दाखवलेलं आहे आणि तुम्ही अशा पद्धतीत नक्की तुम्ही ही सेवा करू शकता। त्याचबरोबर तुम्हाला काय असं पथ्य वगैरे म्हणजे जास्त सेवेचं हे नाही आहे,
तुम्ही मांसाहार नाही करू शकत जोपर्यंत तुम्ही व्रत करताय तोपर्यंत. त्याचबरोबर तुम्ही त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही परान्न नाही घेऊ शकत, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण नाही करू शकत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर ही सेवा कुणाला चालू करायची असेल तर बघा, श्रावण महिना आहे, पवित्र महिना आहे, तुम्ही पुढच्या गुरुवारपासून नक्की ही सेवा चालू करू शकता, म्हणजे हे गुरुवारचं व्रत करू शकता. तुम्हाला मी नक्की सांगते, तुम्ही मनोभावे जर ही स्वामींचं 11 गुरुवाराचं जर व्रत केलं ना तर 100% तुम्हाला ही प्रचिती ही येणारच येणार, चांगल्या आरती. जर तुम्ही मनात म्हणतात ना भावना आहे आणि तुम्ही तरी पण करताय दुसऱ्याचं बघून, तर असं नका करू. मनामध्ये भाव धरून आणि स्वामींवर पूर्ण भरोसा ठेवून ना ही तुम्ही सेवा आणि हे व्रत तुम्ही चालू करू शकता. तर बघा, मी इथं आता व्हिडिओचा म्हणजे एंडकडे येते. जर तुम्हाला काही प्रश्न असतील या व्रताविषयी तर तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे विचारू शकता, मी नक्की सांगायचा प्रयत्न करेन. तर चला, व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.